नमस्कार मित्रांनो. वर्तुळ आपल्या सगळ्यांना वर्तुळ म्हणजे काय हे आपल्याला गणितातच कळलं, थँक्स टू ऑल दोज इक्वेशन्स की वर्तुळाचा आकार म्हणजे क्षेत्रफळ किती ते काढा, एरिया काढा, पेरिमीटर काढा, परिघ. पण आपल्याला मार्कांमध्ये पण 0 हे एक वर्तुळच. असे बरीच वर्तुळ आपल्या आयुष्यात असतात. कळत न कळत आपण कधी नोटीस करत नाही, पण डोळ्याखालची वर्तुळं आणि बरीच अशी परीक्षेत वर्तुळं. मिळालेली वर्तुळं पेपरांमध्ये अशी अनेक वर्तुळं आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग असतात. आणि आता आपण चपाती खातो, जी पोळी खातो ती वर्तुळच असते. अशा अनेक ते स्केलवरती मी केलं होतं त्यावेळेस तर ती चौकोनाच्या जास्त जवळ होती. तर बघूयात ही वर्तुळं. पहिली कविता आहे वर्तुळ नावाची, मंगेश पाडगावकरांच्या गिरकी या कविता संग्रहातली. वर्तुळ. एक वर्तुळ माझं आणि एक वर्तुळ तुझं, एक वर्तुळ माझं आणि एक वर्तुळ तुझं. जन्म घेतला तेव्हाच आलो पायाभोवती आपापली वर्तुळं घेऊन, जन्म घेतला तेव्हाच आलो पायाभोवती आपापली वर्तुळं घेऊन. ज्यांच्या बाहेर पाय नाही पडू शकत. मरणसुद्धा वर्तुळातच येतं, मरणसुद्धा वर्तुळातच येतं, पाय न वाजवता. वर्तुळात फक्त असते हवं नकोची भाषा, वर्तुळात फक्त असते हवं नकोची भाषा. हवं नकोच्या भाषेचंच असतं वर्तुळ, त्याच भोवती फिरणारं, त्याच भोवती फिरवणारं, त्याच भोवती फिरणारं, त्याच भोवती फिरवणारं. एक वर्तुळ माझं आणि एक वर्तुळ तुझं. वर्तुळाच्या बाहेर हवं पडायला असं आपण म्हणतो तेव्हा, वर्तुळाच्या बाहेर हवं पडायला असं आपण म्हणतो तेव्हा हवं नकोच्या वर्तुळातच कैद असतो. एक वर्तुळ तुझं आणि एक वर्तुळ माझं. माझ्या या खिडकीशी झुकलेलं गर्द हिरवं झाड, माझ्या या खिडकीशी झुकलेलं गर्द हिरवं झाड, ते मात्र असतं वर्तुळाच्या बाहेर हवं नकोच्या पल्याड. पानं गळून जावोत, पानं गर्द येवोत, पानं गळून जावोत, पानं गर्द येवोत. हिरवागार पोपट येऊन बसो किंवा काळा कर्कश कावळा, हिरवागार पोपट येऊन बसो किंवा काळा कर्कश कावळा. जे जे आहे ते सगळं उत्स्फूर्त पाहणारं, हवं नाही नको नाही उत्स्फूर्त स्वीकारणारं. एक वर्तुळ माझं आणि एक वर्तुळ तुझं. वा वा. आणि एक आपलं मित्रांचं पण एक वर्तुळ असतं, फ्रेंड सर्कल आपण ज्याला म्हणतो. वलय मुळकुंद यांनी त्यांच्या एक झाड शब्दाचं या काव्यसंग्रहामध्ये काळी वर्तुळं अशी एक सुंदर कविता लिहिली आहे. पाहूया. भरून आलेल्या काळ्या ढगांकडे पाहतो मी जेव्हा, भरून आलेल्या काळ्या ढगांकडे पाहतो मी जेव्हा, दिसतात मला त्यात काळी वर्तुळं आईच्या डोळ्यांखाली जमलेली. दिवसभर पाऊस देऊन क्षितिजापाशी दमलेली. भल्या पहाटे घराच्याही नकळत अंगणभर सडा शिंपण, भल्या पहाटे घराच्याही नकळत अंगणभर सडा शिंपण. तुळस ओली नाहून वेली डोलू लागते हिरवे कुंपण, तुळस ओली नाहून वेली डोलू लागते हिरवे कुंपण. उबदार सरींच्या दुलईखाली घरे अजूनही निजलेली. भरून आलेल्या काळ्या ढगांकडे पाहतो मी जेव्हा, भरून आलेल्या काळ्या ढगांकडे पाहतो मी जेव्हा, दिसतात मला त्यात काळी वर्तुळं आईच्या डोळ्यांखाली जमलेली. घरदार चिंब भिजते पाऊस मात्र थांबत नाही, घरदार चिंब भिजते पाऊस मात्र थांबत नाही. एक एक थेंब जमवला कसा कधीच मात्र सांगत नाही. अंकुरलेली इवली रोपं खेळामध्ये रमलेली, अंकुरलेली इवली रोपं खेळामध्ये रमलेली. भरून आलेल्या काळ्या ढगांकडे पाहतो मी जेव्हा, दिसतात मला त्यात काळी वर्तुळं आईच्या डोळ्यांखाली जमलेली. सरीसुद्धा थकतात
कधी पण थकवा कधीच दिसत नाही. सरीसुद्धा थकतात कधी, पण थकवा कधीच दिसत नाही. आभाळाला रेलून कधी आराम करत बसत नाही. घराला हिरवंगार करताना वीज उराशी जपलेली. घराला हिरवंगार करताना वीज उराशी जपलेली. भरून आलेल्या काळ्या ढगांकडे पाहतो मी जेव्हा, दिसतात मला त्यात काळी वर्तुळं आईच्या डोळ्यांखाली जमलेली. दिसतात मला त्यात काळी वर्तुळं आईच्या डोळ्यांखाली जमलेली. दिवसभर पाऊल देऊन क्षितिजापाशी दमलेली. दिवसभर पाऊल देऊन क्षितिजापाशी दमलेली. पाऊस किंवा ढगातली काळी वर्तुळ आणि आई, दिवसभर काम करणारी, कष्ट करणारी आई, असं त्यांनी वर्णन केलं आहे. खूपच सुंदर केलं आहे त्यांनी. सुंदर होती कविता. तर वर्तुळांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही त्याच्याभोवती गोल गोल आताही फिरता आहात का? तर तुमच्या वर्तुळाबद्दलच्या संकल्पना, तुमचे मजेशीर अनुभव हे आम्हाला वेसलेली फुलेच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजेसच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. धन्यवाद.